माझं नाव शरद तांबे. मी मुंबईच्या जवाहर विद्याभवन या शाळेमध्ये माध्यमिक विभागाला गणित हा विषय शिकवतो. मला आपल्या शाळेची जी इमारत आहे त्या शाळेच्या इमारतीची उंची मोजायची आहे. त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. तर ती उंची मोजण्यासाठी काय करावं, तर तुम्ही काय कराल? समजा तुम्हाला मोजायला सांगितलं तर तुम्ही काय कराल? आपण त्या मोजपट्टीने मोजायचं. अजून सर टेपच्या साहाय्याने. टेपच्या साह्याने. एवढी मोठी टेप तर लागेल ना, तेवढी मोठी टेप नाही आहे माझ्याकडे. अजून त्रिकोणमितीय गुणोत्तराचा उपयोग करून आपण इमारतीची उंची मोजू शकतो. आज आम्ही शाळेच्या इमारतीची उंची मोजणार आहोत आणि यासाठी 10वीचे विद्यार्थी त्रिकोणमितीय गुणोत्तराचे उपयोजन कसे करावे हे शिकणार आहेत. शाळेची ही इमारत, या ठिकाणी तुम्ही उभे आहात. ही माझी काय झाली? क्षितिज समांतर हे क्षितिज समांतर रेषा. आणि मी बघणार इमारतीच्या हा जो अँगल तयार होईल थीटा, याचा मी कसा उपयोग करू शकतो? टॅन. का साईन का नाही, कॉस का नाही? टॅन गुणोत्तर आपल्याला ही कोणाला समोरची बाजू व कोणालगतची बाजू ही देते, त्यामुळे आपण टॅन गुणोत्तरनेच काढू शकतो. ओके. मग तुम्हाला इमारतीची उंची मोजताना, या ठिकाणी इमारतीची उंची मोजताना तुम्हाला कुठली लांबी माहीत असणं गरजेचं आहे? जमिनीपासूनचे आपल्या डोळ्यापर्यंतचे अंतर व इमारतीपासून आपण ज्या अंतरावर उभे आहोत ते अंतर. आता हे अंतर आपण कशाची सहाय्याने मोजू शकतो? हे अंतर आपण मीटर पट्टीच्या सहाय्याने मोजू शकतो. आणि हा कोन मोजण्यासाठी आपण ज्या साधनाचा वापर करणार आहोत, मला वाटतं त्या साधनाची ओळख आपल्याला झालेली आहे अगोदर. या साधनाचं नाव आहे चढ उतार मोजण्याचे साधन. शाळेच्या इमारतीची उंची कशी मोजावी यासाठी चर्चा केली. त्रिकोणमितीय गुणोत्तराचा वापर करण्यासाठी मला उन्नत कोन मोजणं गरजेचं होतं. यासाठी मी क्लिनोमीटर या साधनाचा वापर केला. यामध्ये स्ट्रॉ, कोनमापक आणि एक ओळंबा. स्ट्रॉमधून पाहून मला दृष्टिरेषा एका विशिष्ट बिंदूवर केंद्रित करता येते, तर ओळंब्याचा वापर करून मला कोनाचे मापन करता येते. आपण वर्गामध्ये या पंख्याचं जे वरचं टोक आहे त्या ठिकाणी किती अँगल होतो आहे, किती थिटा होतो आहे ते मोजण्याचं प्रात्यक्षिक इथे वर्गात करू आणि मग आपण नंतर मैदानात जाऊन प्रत्यक्ष इमारतीची उंची मोजण्यासाठी आवश्यक असलेल्या टॅन थिटाचं मापन करूया. अगोदर क्षितिज समांतर रेषा दाखव त्यांना. क्षितिज समांतर रेषेमध्ये मापक कशा प्रकारे धरला जातो? अगदी डोळ्याला लंब अशा रेषामध्ये. आता तो पंख्याच्या वरच्या टोकाकडे पाहतोय आणि पंख्याच्या वरच्या टोकाकडे होणारा उन्नत कोन मला हवा आहे. त्याच्या अगोदर त्या ओळंब्याने तयार केलेला कोन किती मापाचा आहे? 80. म्हणजे उन्नत कोन किती मापाचा असणार? किती मापाचा असणार? 10 मापाचा. काय केलं तू? जेवढा कोण आपल्याला भेटला आहे क्षितिज समांतर पातळी असणारा तो 90 कोण असतो. आणि आपण जर त्या टोकाकडे पाहिलं तर आपल्याला 80चा कोण भेटला. त्यामुळे आपण 90 वजा 80 केल्यास आपल्याला 10चा कोण भेटतो. तो त्या कोणाला कोणता कोण म्हणतात? उन्नत कोन. आणि हाच उन्नत कोन आपल्याला मैदानावर जाऊन मिळवायचा आहे. ओके. प्रत्येक गटाकडे हे साधन असेल. तुम्हाला एक मी वर्कशीट बनवून दिलेली आहे. तुम्ही जे मापन करणार आहात त्या मापनाच्या सगळ्या नोंदी आणि सगळं गणन ह्या वर्कशीटवर करून मला द्यायचं आहे. तुम्ही पहिला जो कॉलम आहे त्याच्यामध्ये अंतर, म्हणजे तुम्ही किती अंतरावरती उभे आहात, होणारा उन्नत कोन विचारलं आहे मी. त्यानंतर स्वतःची उंची आणि मग पुढचं कॅल्क्युलेशन जे आहे ते आपण वर्गात येऊन करायचं. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे 10 गटामध्ये विभाजन केले. हे 10 गट शाळेच्या इमारतीपासून वेगवेगळ्या अंतरावरती उभे राहिले. हे अंतर गटाने मोजले. गटातील 3 विद्यार्थ्यांनी उन्नत कोनाचे मोजमाप केले. इतर विद्यार्थ्यांनी या 3 विद्यार्थ्यांची उंची मोजली. उन्नत कोन आणि उंची याच्या नोंदी या वर्कशीटमध्ये त्यांनी नोंदवल्या.
3 वेळा नोंदी घेतल्या गेल्या, त्यामुळे इमारतीची उंची 3 वेळा मिळणार होती. उत्तराची अचूकता वाढवण्यासाठी या 3 उत्तरांची सरासरी घेतली जाणार होती. अरे 90 मधून डिग्री 90 ना, 90 मधून आपण 65 मायनस केलं तर 25 हे येते डिग्री. तुझी उंची काय सांग? माझी उंची 1.75 मीटर. तुम्हाला तुमची उंची माहीत आहे, तुम्हाला झालेला उन्नत कोण माहिती आहे, आणि मला काय हवं आहे? इमारतीची उंची, आणि त्याचं कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं आहे. पेपर तुमच्याकडे आहे. हे मी तुम्हाला एक टॅन टेबल देणार आहे. या टॅन टेबलमध्ये एका बाजूला दोन कॉलम आहेत प्रत्येकी. या ठिकाणी 0पासून सुरुवात होऊन टॅन 90पर्यंतची किंमत इथे दिलेली आहे. ओके, ती किंमत घ्यायची आहे तुम्हाला, कारण ती तुम्हाला कॅल्क्युलेशन करताना लागतं. H2 तुमचं काय आलं? 9.86 आलं आणि H1 प्लस H2 11.40. H2 किती आहे? तुझं किती आलं H2? H2 9.86 आलं. 9.86 H2 आलं. आणि तुझी म्हणजे एकूण इमारतीची उंची एवढी आहे. अंतर आपलं 17 मीटर आलं. आणि या दोघांचं अधिक करून H1 आणि H2चं आपलं 11.41 म्हणजे मीटर आलं. संपूर्ण 3 6ला 3 7ला 21 1 कॅरी 3 4ला 11.74. म्हणजे आपली सरासरी उंची काय 11.74 11.74 मीटर. गणनाचं जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे, बरोबर. तुम्ही सगळे इमारतीची उंची काढलेली आहे. आता प्रत्येक गटाने सरासरी करून जी उंची काढली आहे ती मला सांगायची आहे. प्रत्येक गटाची किती आहे? गट क्रमांक 1 12.29. 12.29. गट क्रमांक 2 11.85 11.85 मीटर. गट क्रमांक 10 12.83 मीटर. या पाठामध्ये मी एक समस्या विद्यार्थ्यांसमोर मांडली. विद्यार्थ्यांनी उन्नत कोन मोजला आणि टॅन गुणोत्तराचा वापर करून ही समस्या सोडवली. अशा प्रकारे त्रिकोणमितीय गुणोत्तराचा वापर व्यवहारामध्ये अधिक चांगल्या प्रकारे करण्यासाठी मुले शिकली. ही आपल्याला आपल्या शाळेच्या इमारतीची उंची वेगवेगळ्या प्रकारे मिळालेली आहे आणि दरम्यानता मिळाली आहे आपल्याला. ही दरम्यानता किती आहे? 11 ते 13. हा जो फरक दिसतोय तुम्हाला 11 ते 13च्या दरम्यान, हा फरक कशामुळे आला? खरं तर सगळ्यांचं उत्तर सारखंच होतं, कारण इमारतीची उंची तर सारखीच यायला पाहिजे होती. इमारत एकच होती ना. कारण प्रत्येकाचं अंतर इमारतीपासून वेगळं होतं, त्यामुळे जो आपण अँगल थिटा घेतला तो वेगवेगळा आला. अजून बस काय? सर पायापासून ते आपल्या डोळ्यापर्यंतचं अंतर म्हणजे आपली उंची हां. आहे. प्रत्येक म्हणजे आपण 3 मुलांचं उंची मोजली, तर तिघांची वेगवेगळी उंची आहे. हां, सगळ्यांचा टॅन थिटा हा वेगळा आला, त्यामुळे ही इमारतीच्या उंचीत फरक आला. हा फरक कशामुळे येतोय? तर तुम्ही थिटाचं मापन करताना कुठेतरी चुकलंय, थोडीशी चूक तुमच्याकडून झालेली आहे. तुमची स्वतःची उंची मोजताना तिथे कुठेतरी चूक झालेली आहे. मला खात्री आहे की तुम्ही कुठल्याही कॅल्क्युलेशनमध्ये किंवा गणन करताना तुमच्याकडून चूक झालेली नाही. आणि असं जरी असलं तरी उत्तराच्या तुम्ही खूप जवळ आहात. आपल्या शाळेची उंची ही 12.10 मीटर आहे. तुम्ही जी मोजलेली आहे ती 12.10 मीटर.